तर मित्रांनो हे बघा आता बघा वावता कसे ते बघा बेचकाळ्यात ना घालून डायरेक्ट वावले. काय झालं बोमटल्यावर खवळे पळाले सगळे. काय सांगता काय रे झालं गावलो रे हो बघ. हो तुका भिजवता. साहिल पाटील तिकडे कुर्ले पकडण्याचे मास्तर आहेत आणि हे मासे पकडणार आहेत. गंभीरतेतच मासो हातात सापडता की नाही त्या विषयातच चिंता पडली. मोठो रे 3 पकडले नाहीत कसले सनसनीत होत नव्हतं. आणि ह्यो कार्यक्रम त्याचा चालूच असता कुर्ले पकडणे मासे पकडणे. त्यामुळे शाळा पण सोडून दिल्या. कॉलेज सोडून दिले. पास झालंच ना. पास झाल्यावर सोडून दिल्या. पेढे काय आमका दिलेले नाही हो. पास झालेल्याचे ता सांगत नाही हो. पेढे म्हणालो नाही देतले पण मासे खावा म्हणता. असेच तुमका माशाचे व्हिडिओ बघूचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा रे ना. आणि ओमॅक फॉलो करा. ओम्याचे मासे मोठे मोठे असतात. ओम्याचे नाही वाड्यातले मासे मोठे मोठे असतात. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो पाऊस लागता आज भरपूर रात्रभर लागता आणि आत्ता दिवसाचं पण लागता. त्यामुळे वाळाचं पाणी काय कमी होत नाही. ओमकार मासे पकडता त्यामुळे बघूया. आणि कोणा रे आणि सायगो बघा सायगो पण चाललो मासे पकडू साईराज. तर चला कितीचे पकडले नी? 7-8 पकडले नी. तुका कॉल केल्याने की लगेच नाही मी करत होतो. मग होम्यान रापण लावल्या ना माशांची. आणि बघा सगळी मंडळी बघूसाठी थांबली मग मासे कसे पकडतात ते. अरे बघा कसले सपाटे खवळे पकडलेले आहेत वाटतं. बघा मासे हे बघा सगळे मासे पकडतात. ओम्याची मोठी रापण लागलेली आहे. हे बघा किती पकडले अन्नाचे पकडले ना. सपाटेच सपाटे बुडी मोठं आणि गर्दी बघा मासे बघू. बघा पाणी भरपूर मोठा. येऊ म्या किती पकडलं? तू किती पकडलं? माझे किती झाले? मला वाटतं किती? 7 झाले. 7 झाले. आणि तू ह्यानी एक म्हणजे आज ओम्याचं चाललं का गेले ते का कशाक नाही घेऊ. त्यांचा गिरायक दुसरा ते काय खवळे आहेत ना ते 100 रुपयाचे वाटतं. 100 रुपये घेतले घेऊन झाले. 25 रुपयाने एक खवळं दिला. 25 रुपये एक खवळं. मग महागा. राप पण लावल्या ना त्याने. होम्याची टेक्निक बघा काय पकडण्याची आहे ती. आता गाव गो हा नाही तर मी इलार गावाचं नाही पटकी रे. बघा पाण्यात सोडलेली. काय गो मासे बघू गेलं. होय गो बोल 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 आवाज येत नाही. बोल ना. गेलो बघा गरे गरे बिरे बघा कसे लावता. एक सुटलो रे. फणसाचे गरे लावून पकडता. नवीन आणल्यान घरी. घेऊन जा.
100 रुपयात 4 होत. खवळे नाही काय मग गुंजले हवे अरे हो बाहेर इलो लागलो. हो बाहेर येता रे हो माय एक बोंबाटले ते गाव देऊन मुर्दा पाळला काय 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 झालं बोंबाटल्याने पाळला होता बोंबाटल्यावर खवळे पळाले सगळे काय आता सांगता गाव जोड होतो च च च च गावची माकड घरी लावशील आमका काय रे झालं गावलो रे हो बघ काय बघा सपाटो पकडले ना स्थिर रे स्थिर छत्रीवाला तुला काय उपयोगाचं नाही. तो तुका भिजवता पाय ठेव रे पाय ठेव त्याच्यावर. 100चे पकड आणखी गिराय का मग ते किती रुपयाचे सायगो माल का तर मित्रांनो हे बघा आता बघा वावता कसे ते बघा बेचकाळ्यात ना घालून डायरेक्ट वावले मगाच्या 100 दिलं किती किती 100 रुपयाचं वाटो 100 रुपये आता पेमेंट आता करतो 100 रुपये दोन सायला दाखव अकडे सायगे अकडे राव अकडे राहू मोठो मासो हा सायग्या का ओऊक जमत नाही काय रे हे ओम्या 3 तूच पकडलं ना 2 आपण बघितलाच असतात लिहिल्यावर एक पकडल्यान आणि आत्ता एक पकडल्यान बघूया हो बघा ओम्याची रापण असं कर वर वर ताट राव 4 केले 2 सुटले आणि ह्यो कार्यक्रम त्याचो चालूच असता कुर्ले पकडणे मासे पकडणे यावरती लेट त्यामुळे शाळा पण सोडून दिल्या कॉलेज सोडून दिले सोडून नाही दिले पास झालो 5 झालंच ना 5 झाल्यावर सोडून दिल्या पेढे काय आमका दिलेले नाही हो 5 झालेल्याचे ता सांगत नाही हो पेढे म्हणालो नाही देतले पण मासे खावा म्हणता पकड रे पकड मी इल्यावर गावत नाही तुमका शुभम पाटील साहिल पाटील तिकडे कुर्ले पकडण्याचे मास्टर आहेत आणि हे मासे पकडणार आहेत गंभीरतेतच मासो हातात सापडता की नाही त्या विषयातच चिंता पडली आणि हे विक्रांत पाटील फक्त छत्री सांभाळू कर शा मोठो रे 3 पकडले नाहीत कसले सनसनीत होत नव्हतं कल 10 पकडला सांगणार कोण आमका आधी सकाळी 5 फोन केले हा तेव्हा आमची रेसिपी चालू होती बरोबर कॅमेरा आमचा बिझी होता थोडा तेव्हा मोठे मोठे गाव चल आता पकड 2-4 पकड असे सनसनी ते एकूण मासे पकडलं किती ते मगाची 100 दिलं असते किती 4 100 दिलं पुढे काय चालला तर बघा मासो पकड हॅलो रे एक तरी पकड तू नाही गरेवी तू नदीत गरेवणार हो समुद्रात गरेवणार हो आयो आता छत्री करूची लागते मगाशी बघू प्रेक्षक भरपूर आता खवळेत तसे गावलेले मासेत तसे गावलेले भरपूर त्यामुळे प्रेक्षकही भरपूर होता आणि आता पावसामुळे कमी झालेले आहे प्रेक्षक माहिती धर काय रे भेटलो हो बघा अरे ह्यो माझ्या नादामुळे गेलेलो काय असं काय आलं गेलो कसो हो बघा एक 3 सुटले एकूण त्याच्या हातात ना
आणि आता गरे पण संपले आहेत बरेचसे. चारकांड लाव 100 4 रे कया रे. हो बघा पिशी घेऊनच इलो. कोण नाही चल रे चल जा. चले छत्री की तुझी खय चाललास. अरे अनु तर मित्रांनो हे बघा घरी आणूक चाललेत फणसाचे. चला तर मित्रांनो लहानपणी तुम्ही पण असेच असाल तेव्हा बघितलं असाल की मासे पकडूची मजा. आणि खयच आता हे घरी आणूक चाललेत पुन्हा पकडूचे आहेत. म्हणजे बघा यांचं समाधान झाला नाही ओम्याचा अजून प्लस संपत इलेत त्यामुळे त्याचं गोंधळ झालेलो. पीठ लावायचा नाही खवळे ना गाव मासे गावतच ना घराशिवाय त्यांना लागत नाही पटकन. घरी एक गोड लागतं फणसाचं त्यामुळे त्यांचा गोंधळ झाला. कुर्ल्यांचं बादशाह येलो हा. म्हणजे कुर्ल्यांचं बादशाह साहिल पाटील. हे अरे मुंबई जायचं होतं ना कधी. पासबुक घ्यायचा पैशांसाठी पैशाचे टाकूचे पासबुक आधी कामाक जाऊच्या आधी म्हणाला पासबुक काढून घेऊया बाकीचा मारा आले. ATM काढूच डायरेक्ट ट्रान्सफर केला की पैसे गप बरे. हे बघा कवळे घेऊन चाललो आता सारं करणार त्याचा. आणि हर्षद पाटील हे बघा माशांसाठी आता झोपेत ना उठा नेलेले 7 की 8 धरले. 8 धरले काय रे. चारकांडीला आता घरेच नाही माहिती का. हे बघा पुन्हा चालले काय रे फणस अर्ध्यावर ना कुसलो घरे लिहिले काढू. हे आहे त्या फणसाक वास चांगलो कोणी धरलं मोठं मोठ्यापणा सांगता की त्याने मेले सुरमई इतकं धरल्या लांब. चला रे वरात ही बघा वरात सगळी ही बघा काय रे फोन लावलेला नाही हा. हे बघा मासे पकडण्याची गँग बघा ओमो पाटी अरे. काय बाबा काय खायचं दिसत नाही की काय नका. 4 पावलं जरा लांब जा. 10 मिनिटं फक्त जा बाजू अजून जा. पाणी मोठा असल्या कारणाने आवाज येत नाही. आणि ओम्याचं आता लक्ष जरा वळलो 7:30 होईल. हरसो इल्यामुळे त्याचं मूड गेलो. मागाशी खायच होतं ते पण खावत नाही. सगळे चिंतेत होते बघा. हे तर सगळ्यात चिंतेत हो आज मिळात एवढं मला पाठी लावतो इथून. चलो हर्षा घेऊन दिला. हर्षा घरात जा तू. काय सांगतो ते पिच्चू नाही होतं म्हणून गावले. टायटल खाली ताट टाकतो काय काय हर्षामुळे मासे भेटले नाही. ताट टाकतो काढू हो बघा घरी एक गरो कसं लावतो तो बघा. मात्र हर्षा बघ जरा जोडून जोडून लावतोय. घरी अर्धे तुटके लावता जोडून जोडून बँडेज मारते लागतं. थांबा टाक शाबास. चार्जिंग सपत दिले गावात रे बाबा. अरे गावलो वड पायगुण माई झ्यात जो वाईट. हो बघा एक पकडले. अरे वरगी हो मे सोड बघू सोड. म्हणा एक गावलो मी इले म्हणून. पण मगाशी तर सारखे भेटत होते. खवळे भेटत होते. वरदर सरळ बघा. ओम्याच्या घरी एक मासो मिळालो शेवटी हरसो येऊन पण. कारण त्यांनी आज देव पुजून दिलो होय ना. चला जाऊया. ह्यो मेला रापणीवाल्या माणसाक तू मासे पकडूक शिकवतलं. 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे का. रापण आणि आता फक्त ह्या घेऊची होडी. होडी आता आम्ही घालणार आहोत उद्या. चल वड अरे गावलो. काम होतला म्हणता.
काय रे गावता क्या? बागेत तुमच्या फणसापुढे उभं करून तुमचं कोणाच्या फणसाचे आणला घोटे पण नाही त्या फणसात म्हणजे काय फणस फणसा हर्षा तुझ्या फणसाचे घरे बरोबर नाही म्हणतं मासे घेत झाडावरचे ना पण तुमचंच ना शेवटी तो आमचं नाही मालक तूच ना मालक बिलक मी ना हर्षाचे फणस बरोबर नाही वास ना वास नाही त्याच्या का रे वास होय ना रे चला आता आमच्या पुजारवशी जाताना टाकतो झाला तर मित्रांनो चला अशा प्रकारे आम्ही घरी चाललो सगळेजण आणि मासे पकडून झालेत 7 वाजत इलेत 7:30 होईत इलेत नाही तुका काय उठा ना आता अजून दिवस मावळाक वेळ हां तर चला असेच तुमका माशाचे व्हिडिओ बघूचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा रे होय ना आणि ओमॅक फॉलो करा हर्षाक नको करू ओमॅक फॉलो करा ओम्याचे मासे मोठे मोठे असतात ओम्याचे नाही वाड्यातले मासे मोठे मोठे असतात तर चला चार्जिंग पण संपत इली आणि विनू घराकडे एडिट करता त्यामुळे मी इल्लय व्हिडिओवर ना व्हिडिओ मी करीत होतो तुका फोन लावलेला आहे हो झोपलं असशील ना मी दाखवतो ओमोली गेले तू सांगलं असतं ओमो वाळात घरी टाकून राहूला म्हणून नाही असं नाही ना मम्मी घरी टाकून राहूलंय म्हणून सांगलंच ना ते का तू मी ना मी ए, चला मग बाय बाय झाला ना झाला चला अशा प्रकारे इथेच थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय